निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. आजचं आपलं पुस्तक आहे श्रीमद भगवद्गीता आणि विवेकानंद, त्यातील परिव्राजक आणि विवेकानंद हे मी वाचणार आहे. साधू, संन्यासी, बैरागी, यती, परिव्राजक इत्यादी शब्द मराठी भाषेत बरेचदा परस्परांचे पर्यायवाची म्हणून वापरले जातात. संन्यस्त वृत्तीच्या व्यक्तीला यापैकी कोणताही शब्द ढोबळ मनाने लागू पडेल हे खरे, परंतु प्रत्येक शब्दाची सूक्ष्म अर्धछटा वेगवेगळी आहे. चित्तवृत्तीचा निरोध करून त्यांनी इंद्रियांचे नियमन केले आहे तो यती. प्रापंचिक मोहमायेपासून पूर्णतया निसंग झालेला तो बैरागी. कर्म करण्याचे बंधन नसतानाही जो विहित कर्मे करतो आणि काम्य कर्माची पूर्णतया त्याग करतो तो संन्यासी. हे सर्वजण साधू वृत्तीचेच असल्यामुळे साधू हे विशेषण सर्वांनाच लागू पडू शकते. परिव्राजकात मात्र त्या सर्वांचे गुणधर्म सामावलेले असतात. हे सर्व विवेचन भाषेच्या संदर्भातले आहे. व्यावहारिक बोली भाषेत तर गांजा, भांग, अफू यांचे सेवन करणाऱ्यालाही भस्माचे पट्टे अंगावर ओढलेले दिसले की साधू बैरागी म्हटले जाते. तो संदर्भ येथे अप्रस्तुत ठरेल. परि अधिक रजक या धातूंपासून परिव्राजक हा शब्द बनला आहे. परिव्रजती, यती, परिव्राजक. खरे तर परिव्रजती या शब्दाचा वाच्यार्थ फक्त हिंडणारा इतकाच, पण लक्षणेने तो परित्याज्य सर्वान विषय भोगान व्रजती, प्रापंचिक मोहमायेचा त्याग करून हिंडणारा अशा अर्थी रूढ झाला. बोले चाले हिंडे परी समाधी न खंडे अशा संन्यासासाठी परिव्राजक हा शब्द प्रयुक्त होतो. स्वामी विवेकानंदांनी किंवा आद्य शंकराचार्य, समर्थ रामदास इत्यादींनी परिव्राजक धर्माची वाट खऱ्या अर्थाने चोखाळली, कारण ते सर्वजण युगपुरुष होते. मात्र त्यांनी विशेषतः स्वामीजींनी परिव्राजक धर्माचे अनुसरण केले ते एका आगळ्याच अंगाने. सर्व धर्म न परित्याज्य मामेक शरण व्रज, गीता 18:66 या गीता वचनावर त्यांचे परिव्रजन अधिष्ठित होते आणि म्हणूनच पूर्वसुरींच्या मतांना जराही धक्का न लावता ते जगाला नवीन दृष्टी, नवा प्रकाश देऊ शकले. सर्व धर्मानं परित्याज्य या दोन शब्दात संपूर्णता, धर्मातीतता, सेक्युलरिझम सामावलेली आहे. वस्तुता सेक्युलरिझम म्हणजेच निधर्मिता, कोणत्याही धर्माला न मानणे नव्हे, तर धर्माच्या पलीकडे जाऊन विश्वात्मक मानव धर्माचे पालन करणे, यासाठी ईश्वराला शरण जाण्याचा
संदेश भगवद्गीता देते. ईश्वर शरणतेत सर्वच धर्माचा आपोआपच अंतर्भाव होतो. म्हणून भिन्न भिन्न धर्माचे स्वतंत्र चिंतन करण्याची गरज नाही. आपापल्या वेगवेगळ्या धर्माचे अलग अलग तंबू उभारण्यापेक्षा अद्वितीय एकमेव द्वितीय अशा परमात्म्याला माम एकम पूर्णपणे शरण जावे असा प्रस्तुत श्लोकार्थाचा संदेश पूर्ण समन्वयाचे उद्बोधन करणारा हाच श्लोक डोळ्यापुढे ठेवून स्वामीजींनी त्यांच्या परित्याज्य शब्दातून परी अधिक व्रज या आज्ञार्थक क्रियापदातून व्रज धातूचा मागावा घेतला असावा आणि स्वतःची परिरज्जा अत्यंत व्यापक बनविली असावी असे मला वाटते. संन्यास घेतल्यानंतरचे स्वामीजींचे संपूर्ण जीवन अशा व्यापक परिव्राजकाच्या रूपातच सर्व धर्म समभाव जागविण्यातच व्यतीत झाले. पावसाळ्याचे 4 महिने चातुर्मास वगळता परिव्राजकाने कोणत्याही ठिकाणी एका ठिकाणी 3 दिवसांपेक्षा अधिक काळ राहू नये असा शास्त्र नियम आहे. एकाच जागी अधिक दिवस राहिल्यास तेथील व्यक्ती वा वस्तूविषयी राग लोभ निर्माण होण्याची शक्यता असते. कदाचित आसक्ती वाटू शकते. त्याने वैराग्यात बाधा उत्पन्न होऊ शकते. तिच्या निवारणासाठी हा जुना दंडकच होता. तो पूर्णपणे मानसशास्त्रीय होता. स्वामीजींचे वैशिष्ट्य हे की त्यांनी काळाची पावले ओळखली आणि परिव्राजक धर्मातील मूळ गूढ तत्व पूर्णपणे स्वीकारूनही त्यांच्या तपशिलात मात्र कालमात्रानुसार योग्य तो बदल केला. शेवटी कोणत्याही धर्माच्या पूर्ण आकलनासाठी त्याचे 3 भाग अभ्यासावे लागतात. त्या धर्मातील तत्वज्ञान ज्ञानमार्ग, त्या धर्मातील ईश्वरी अवतार भक्ती मार्ग आणि त्या धर्मानुसार विधिनिषेधात्मक लौकिक व्यवहार कर्म मार्ग. त्यापैकी पहिल्या भागावर म्हणजेच तत्वज्ञानावरच स्वामीजींचा अधिक भर होता. मात्र ते ज्ञान भक्तीवर आधारित असावे अशी त्यांची धारणा होती. श्राद्धामध्ये ज्ञानम गीता 4:39 या वचनावर स्वामीजींचा दृढ विश्वास. म्हणूनच अलौकिक प्रतिभेचे देणे लाभलेल्या या आधुनिक परिव्राजकाने गीतेचा हा संदेश जनमनात रुजवण्यासाठी सतत प्रवास केला. यौवम सर्वेषु भूतेषु भक्तिरव्याभिचारिणी कर्तव्या पंडितैर्ज्ञत्वा सर्वभूतमय हरिम. सर्वभूत मात्रांच्या ठाई हरीचा वास आहे हे जाणून जाणत्या भक्ताने त्या सर्वांविषयी अव्याभिचारी भक्तीचा भाव बाळगावा. हा शास्त्राचा आदेश शिरोधार्य मानून आणि जे जे आपणास ठावे ते ते इतरास शिकवावे हा वसा घेऊन स्वामीजींनी अविरतपणे समिष्टीची सेवा केली. त्यासाठी परिव्राजकाने 3 दिवसाहून अधिक काळ एका ठिकाणी राहू नये हा नियम शिथिल करण्यातही त्यांना प्रत्यवाय वाटला नाही. कारण त्यांनी सदैव तपशिलातील बारकाव्यांपेक्षा अंतस्थ तत्वालाच महत्वपूर्ण मानले. श्रीमद भगवद्गीतेच्या भक्तियोग या अध्यायात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आहे की माझ्या अव्यक्त रूपाचे ध्यान करणारे, माझ्या सगुण साकार रूपाची पूजा करणारे आणि सर्व भूतमात्रात मला पाहणारे हे सर्वजण शेवटी मलाच येऊन मिळतात. गीता 12 श्लोक 3 व 4. सर्व कर्मे मला अर्पण करणाऱ्यांची ही मी जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका करतो व त्यांना मोक्ष देतो. श्लोक 6 व 7. पण सर्वात महत्वाचे म्हणजे अद्वेष्टा सर्व भूतांना मैत्रे करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुख क्षमी संतुष्ट सतत योगी यतात्मा दृढ निश्चय मय्यर्पित मनबुद्धियो मदभक्त समे प्रिय. अध्याय 12-14. कुणाचाही द्वेष न करणारा, सर्वांवर प्रेम करणारा,
सर्वांबद्दल करुणा असणारा, मी व माझे या भावनांना थारा न देणारा, निर्गवी, सुखदुःख समान मानणारा, क्षमाशील, अंतःकरणाचा कोणत्याही अवस्थेत सतत संतुष्ट असणारा, इंद्रियांना ताब्यात ठेवणारा, माझ्यावर दृढ निष्ठा ठेवणारा, स्वतःचे मन बुद्धी ज्याने मला अर्पण केली आहे असा माझा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. या श्लोक द्वितीयेतील प्रत्येक विशेषण उल्लेखनीय आहे. स्वामी विवेकानंदांनी परिव्राजकाच्या भूमिकेतून अविरत चालविलेल्या ज्ञानसत्रात गीतेच्या उपयुक्त संदेशाचे आव्हान केले. नुसते आव्हानच केले असे नाही, तर त्यातील प्रत्येक लक्षण आधी अंगी बाणविले आणि मग आपल्या तपपूत वाणीने वेगवेगळी उदाहरणे देऊन त्यांनी गीतेचे तत्वज्ञान अगदी सुलभ करून सर्वांच्या गळी उतरविले. सुलभीकरणाची त्यांची शैली अगदी वेगळी होती. भक्तियोग मध्ये ते म्हणतात, उडता येण्यासाठी पक्षाला 3 गोष्टींची आवश्यकता असते. 2 पंख, इच्छित दिशेला वळण्यासाठी सुकाणूसारखे एक पुच्छ. ज्ञान हे एका पंखासारखे असून भक्ती दुसऱ्या पंखासारखी आहे आणि योग हा तोल सांभाळणाऱ्या पुच्छासारखा आहे. अत्यंत बोलके प्रतिमान योजून येथे स्वामीजींनी गीतेच्या 12व्या अध्यायाचे सार सांगितले आहे. ज्यांच्या जीवनात ज्ञान, भक्ती व योग यांचा मधुर मिलाप असेल त्यांचे चरित्र सुसंवादी व उदात्त असू शकते, हा संदेश ते नेहमीच देत असत. मानवजातीत सुसंवाद नांदावा हेच मुळात स्वामीजींचे स्वप्न होते. स्वतःच्या परिव्राजक जीवनातील प्रत्येक क्षण त्यांनी त्यासाठीच वेचला. यो मा पश्यति सर्वत्र सर्वच मय पश्यति तस्याह न प्राणशामी सच मे न प्रणश्यति. गीता 6:30. ज्याला सर्व प्राणी मात्रात माझी भगवंताची उपस्थिती जाणवते आणि सर्व प्राणी माझ्यातच आहेत हे आकलन ज्याला झालेले आहे तो कधीही माझ्या नजरेआड होत नाही आणि मीही त्याच्या डोळ्यासमोर कधी हलत नाही. या गीता वचनाचे स्वामीजींना कधीच विस्मरण होत नसावे. नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.